नियमित मध्यस्थांपर्यंत विस्तारण्याची योजना आहे। नंदुरबार जिल्हा परिषदेच्या वतीनं काल दिव्यांग सांस्कृतिक कला महोत्सवाचं उद्घाटन जिल्हाधिकारी मिताली शेट्टी आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांच्या हस्ते करण्यात आलं। दिव्यांग बांधवांच्या कला, क्रीडा आणि सांस्कृतिक गुणांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा या कार्यक्रमाचा उद्देश होता। या महोत्सवात जिल्ह्यातील 10 मतिमंद आणि मूकबधिर निवासी विद्यालयातील सर्व वयोगटातील 150 विद्यार्थ्यांनी सहभाग घेत आपली कला सादर केली। यावेळी कार्यक्रमात कला विभागाचं नियोजनबद्ध संयोजन करणाऱ्या अभिनेत्री क्षमा वासे वसईकर यांचा सन्मानही करण्यात आला। आज